पहाट झाली सांगतो कोण, कुकुच कोंबडा आणखी कोण, कुकुच कोंबडा. उठा उठा लवकर सांगतो कोण, विठू विठू पोपट आणखी कोण, विठू विठू पोपट. ताजं दूध देत कोण, गोठ्यातली अम्मा आणखी कोण, गोठ्यातली अम्मा. चोरून दूध पित कोण, म्याव म्याव मनी माऊ आणखी कोण, म्याव म्याव मनी माऊ. अंगणातले दाणे टिपत कोण, चिव चिव चिमणी आणखी कोण, चिव चिव चिमणी. घराची राखण करत कोण, भू भू कुत्रा आणखी कोण, भू भू कुत्रा. बागेतली भाजी खात कोण, मऊ मऊ ससे भाऊ आणखी कोण, मऊ मऊ ससे भाऊ. खुदुखुदू गालात हसतो कोण, लाडक्या लाडोबा आणखी कोण, लाडक्या लाडोबा. एक होता चांदोबा, एक होता ससोबा, दोघांची होती घट्ट मैत्री, खूप खेळायचे रोज रात्री. कधी ढगांवरून मारायचे, इकडून तिकडे खूप उड्या, कधी निवांत बघत बसायचे दूर समुद्रातल्या होड्या. कधी काढायचे चित्र नवी, चांदण्यांचे जोडून ठिपके, कधी पकडून धुमके तुला मारायचे ते फेर फटके. कधी येता रॉकेट आकाशात, दोघे क्षणभर घाबरायचे, शर्यत लावत रॉकेटची नंतर झुम पळायचे. कधी व्हायचं भांडण दोघांचं, बसायचे ते दोघे रुसून, दुसऱ्या रात्री पासून पुन्हा दोघे खेळायचे हसून. चांदोबानी ससोबाची होती अशी घट्ट मैत्री, तुम्हालाही भेटतील दोघे आकाशात रोज रात्री. तापलेला सूर्य डोक्यावरी, चाललो 4 पावलं जरी, थेंब पडतात घामाचे टपा टपा टपा. काय करावे या उन्हाचं सांगा पटापटा. दुपारी अंगाची लाही लाही, लाईट मध्येच येई जाई, पंखा सतत फिरे बिचारा फटा फटा फटा. काय करावे या उन्हाचं सांगा पटापटा. उन्हाने हे अंगण तापे, चपले विना पाय भाजे, नाजूकशी पावले पडी चटा चटा चटा. काय करावे या उन्हाचं सांगा ना पटापटा. थोडंसं बोललो जरी घसा अगदी कोरडा होय, पाण्याचे पेले होतात गटा गटा गटा. काय करावं या उन्हाचं सांगा की पटापटा. असा कसा हा उन्हाळा आणतो अगदी कंटाळा, पण आंब्याच्या फोडी दिसतात विसर पडतो सगळा. हाच उपाय या उन्हाला करा चट्टा मट्टा, हाच उपाय या उन्हाला करा चट्टा मट्टा. चैत्र महिना येतो पहिला, गुढी उभारू स्वागताला. वैशाख महिना खूप उन्हाचा, तापलेल्या सूर्याचा. ज्येष्ठ महिन्यात पाऊस येई, आनंदाचे गाणे गाई. आषाढ विठुरायामध्ये दंग, सगळे मिळून गाती अभंग.
श्रावणात सजला निसर्ग सगळा, सणावारांचा असे सोहळा. भाद्रपदात बाप्पा येती, नेऊन सगळे करू आरती. अश्विन मध्ये दसरा दिवाळी, लांबच लांब दिव्यांच्या ओळी. कार्तिक महिन्यात पौर्णिमा त्रिपुरी, दिव्यांची आरास घरोघरी. मार्गशीर्षात येई थंडी, घाला स्वेटर कानटोपी बंडी. पौष महिना संक्रांतीचा, तिळगुळ देण्या घेण्याचा. माघ हसवतो निसर्गाला, नवी पालवी येई झाडाला. फाल्गुन महिन्यात सण होळीचा, गोड गोड पुरणाच्या पोळीचा. असे हे 12 महिने मराठी, निसर्गासोबत बदलत राहते. सणावारांची गुंफण घालू, निसर्ग जपून साजरा करू. निसर्ग जपून साजरा करू. लाले लाल सूर्याचा गोळा, अलगद उगवला आकाशात. सरू सुरवंट हळूच उठलं, अंड्यातून बाहेर डोकावत. सूर्याच्या त्या कोळ्या उन्हात लगबग सुरू झाली सर्वांची. सरू सुरवंट रमून गेलं, किलबिल ऐकत पक्ष्यांची. आता मात्र सरू सुरवंटाला लागली होती प्रचंड भूक. एका मागून एक पटापट पानं खाऊ लागलं खूप. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पानांवर ताव मारून सरू केवढा मोठा झाला पहा. एवढं खाऊन सरू सुरवंटाला येऊ लागली खूप झोप. पानांच्या आडोशाला त्याने बांधला सुंदर उबदार कोश. चक्क 14-15 दिवस कोशात गुडूप झोपला सरू. हळूच नंतर बाहेर आलं सुंदरसं एक फुलपाखरू. खूप खुश झाला सरू पाहून या नवीन रूपाला. भुरकन उडत बागडत गेला फुलातील मर चाखायला. दार खिडक्या भिंती छप्पर, मेहून बनत आपलं हे घर. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात कुठे, राहतात कुठे. गाई गुरे गोठ्यात, घोडात बेल्यात, अंबरखान्यात हत्ती, कोंबड्या खुराड्यात. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात कुठे, राहतात कुठे. वाघोबाची गुहा, बियात ससोबा, झाडावर झोपतो माकडोबा. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात कुठे, राहतात कुठे. मुंग्यांचे वारूळ, मधमाशांचे पोळे, कोळी दादा विंटो सुंदर जाये. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात कुठे, राहतात कुठे. सुगरणीचा खोपा, घुबडाची ढोली, गरुडाचे घरटे भरले मोठे. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात कुठे, राहतात कुठे. कोणी झाडावर, कोणी गुहेमध्ये, कोणी बियामध्ये आसरा शोधे. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात येथे, राहतात येथे. म्याव म्याव मनी माऊ उठते कशी, आळोखे पिळोखे देत अशी. म्याव म्याव मनी माऊ अंघोळ करते कशी, जिभल्याने चाटते हात पाय निमिशी. म्याव म्याव मनी माऊ खाते बरं काय, लोणी मासे भात आणि दुधाची साय. म्याव म्याव मनी माऊ चालते बघा कशी, पुस्तकातल्या गोष्टीतली राणी जशी.
म्याव म्याव मनी माऊ खेळते कुणाशी, बागेमधल्या उल्या उल्या फुलपाखराशी. म्याव म्याव मनी माऊ भांडते कुणाशी, हळूच खोडी काढणाऱ्या उंदरोबाशी. म्याव म्याव मनी माऊ घाबरते कुणाला, शेजारच्या घरातल्या कुत्रे दादाला. म्याव म्याव मनी माऊ उडी मारते कशी, पिसासारखी अलगद तरंगते अशी. म्याव म्याव मनी माऊ झोपते कशी, गुबू गुबू शेपटीची बनवून उशी. गुबू गुबू शेपटीची बनवून उशी. एक होती सुई, एक होती सुई, तिच्या मागे सदा घाई, तिच्या मागे सदा घाई. दोरा घेऊन धावायची, दोरा घेऊन धावायची, भरभर कपडे शिवायचे, भरभर कपडे शिवायची. एकदा सुई कंटाळली, एकदा सुई कंटाळली, सतरंजीवर झोपी गेली, सतरंजीवर झोपी गेली. सुईवर पडला ताईचा पाय, सुईवर पडला ताईचा पाय. ताईने केले हाय हाय, ताईने केले हाय हाय. सुईला वाटली भीतीच फार, सुईला वाटली भीतीच फार. ताई आता देईन मार, ताई आता देईन मार. पटकन उठली, दोऱ्यात घुसली, कपाटात जाऊन गुपचूप झोपली. भाज्या घ्या हो भाज्या घ्या, मंडईत आल्या भाज्यांच्या गाड्या, भाज्यांनी पटपट मारल्या उड्या. भाजीवाल्या काकांनी ठोकली आरोळी, भाज्या घ्या हो भाज्या घ्या, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. हिरव्या स्वेटरमध्ये बिलगून बसले, इटुकले पिटुकले मटारचे दाणे. एका सुरात म्हणती सारे, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. गुबगुबीत फ्लावर दिसतोय कसा, पांढरा शुभ्र डगोबा जसा. खुदू खुदू हसत म्हणतो कसा, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. जांभ्या रंगाची घातली बंडी, डोक्यावर हिरवी वाकडी शेंडी. डुलत डुलत गातात वांगी, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. एकावर एक सांभाळून थोड्या पालेभाज्यांच्या बसल्या जुड्या. तोल सावरत म्हणतात कशा, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. बाजूबाजूला टोपल्यात मांडल्या लाल लाल गाजरं कोवळ्या काकड्या. हसत खेळत गातात सोबत, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. कोपऱ्यात होते निवांत बसून कांदे बटाटे टोमॅटो लसूण. त्यांना विसरून चालेल कसं, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. ताज्या भाज्या खाल जेव्हा, भरपूर ताकद मिळेल तेव्हा. म्हणून बायांनो सांगतो तुम्हाला, भाज्या खा हो भाज्या खा, भाज्या खा हो भाज्या खा. अडम तडम, अडम तडम, स्टुलावर तडम, सांभाळून तडम, नाहीतर पडम धडम धडम. अब्बा अब्बा फईव डब्बा, नक्की नक्की गोष्ट पक्की. आडू पाडू डब्यात लाडू, डब्यावर हल्ला डल्ला डल्ला. खिशात लाडू भरून घेवम, तिथल्या तिथे डब्बा ठेवम, डब्बा झाकम. पाय हयूच खाली टाकम, अडम तडम सांभाळून उतरम. गुपचूप गुपचूप बाहेर पडम, अडम तडम अडम तडम. मोठे होते झाडवाकडे, तिथे खेळती दोन माकडे. गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. खर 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 सुतार काका, कापीत होते एक ओंडका. भुरभुर भुरभुर भुसा उडाला, माकड मज्जा पाहू लागला.
निम्मे लाकूड चिरून झाले, दुपार होता काम थांबले. पाचर ठोकून सुतार गेले, खावयास भाकरी. माकड टुनकन खाली आले, पाचर हलवून काढू लागले. शाणे दुसरे त्यास बोलले, धोक्याचे हे काम न पुले. पहिले आपला हट्ट न सोडी, जोर लावूनी पाचर काढी. फटीत अडके शेपूट तेव्हा माकड हाका मारी. सुतार येता दुसरे माकड झाडावरती चढले बरोबर. अतिशहाणे माकड वेडे, उदास वाडे बसून ओरडे. उठा ठेवही नसती सारी, सुतार त्याला फटके मारी. म्हणून करावा विचार आधी, नंतर कामे सारी, नंतर कामे सारी. सगळीकडे पडलं होतं भलतं कडक ऊन. सगळं रान चाललं होतं उन्हाने सुकून. पिटुकला काळा होता इकडे तिकडे भटकत. पाणी कुठे मिळतंय का होता तो शोधत. बिचाऱ्याला लागली होती तहान खूप खूप. कधी कुठे पाणी मिळेल कोणास ठाऊक. नदी आटली, ओढे आटले, तळे सुद्धा आटले. पाणी कुठेच मिळणार नाही क्षणभर त्याला वाटले. तेवढ्यात दूर दिसलं एक मातीचं मडकं. वाकून पाहिलं तर त्यात पाणी होतं थोडकं. इवलीशी चोच आणि पाणी अगदी तळाला. काय आता करायचं विचार करू लागला. थकलेल्या कावळ्याने पाहिले इकडे तिकडे. तेवढ्यात त्याला दिसले काही छोटे छोटे खडे. काळोबाला सुचली युक्ती एक भन्नाट. चोचीने एक एक खडा टाकला मडक्यात. हळूहळू मडक्यातलं पाणी आलं वर. तहारलेला कावळा प्यायला पाणी पोटभर. चतुर होता कावळा, त्याने युक्ती केली भारी. पाणी पिऊन खुश झाला, उडत गेला घरी. पाणी पिऊन खुश झाला, उडत गेला घरी. नक्की सबस्क्राईब करा.